नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। गुढीपाडवा निमित्त आज आपण सर्वांचं लाडकं असं केसर आणि ड्रायफ्रूटचं श्रीखंड बनवून घेणार आहोत। तर आपण बरेचदा काय करतो, सणासुदीला पटकन बाहेर जातो आणि श्रीखंड घेऊन येतो। तर घरच्या घरी आपण हे श्रीखंड कसं तयार करायचं ते बघणार आहोत। तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण दुधापासून दही तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे। तर हे दूध मी उकळवून घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून इथे मिल्क पावडर घेतलेली आहे। तर ही मिल्क पावडर आपल्याला ह्या दुधामध्ये ॲड करायची आहे। तर मी ही यामध्ये टाकून घेते आणि चमच्याने एकजीव करून घेते। दूध आता गरम आहे, तर आपल्याला हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे। कोमट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे। तर हे आपण एकजीव करून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया, थोडंसं कोमट होईपर्यंत। तर इथे आपलं दूध हलकंसं कोमट झालेलं आहे। त्यामध्ये आपण बोट टाकून बघितल्यानंतर चटका बसणार नाही इतपत आपल्याला हे दूध कोमट करून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये विरजण लावून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 टेबलस्पून दही घेतलेला आहे। तर दही सुद्धा घेताना जास्त आंबट दही घेऊ नका। तुम्ही जे इथे विरजणामध्ये दही टाकाल तर ते फ्रेश असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही दही लावताना ते जास्त आंबट होणार नाही। तर सुरुवातीला आपण हे चमच्याने असं एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये गुठल्या राहणार नाही या पद्धतीने। आता हे आपल्याला या दुधामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि 1 बीटरने आपल्याला हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 4 ते 5 तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे। साधारणतः 4 ते 5 तास झालेले आहेत। तुम्ही बघू शकता इथे आपलं दही छान लागलेलं आहे। मी तुम्हाला चमच्याने दाखवते, हे बघा किती छान दही लागलेलं आहे। तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे। तर त्यावरती मी एक चाळणी ठेवून घेते आणि त्यावरती आपल्याला एक मलमलचा कपडा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने। आणि यावरती आपल्याला हे सर्व दही काढून घ्यायचं आहे। तर इथे मी कपड्यावरती सर्व दही काढून घेतलेलं आहे। आता आपल्याला याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि यामध्ये जेवढं एक्स्ट्राचं पाणी आहे तेवढं आपल्याला काढून टाकायचं आहे। जेवढं प्रेस करून काढता येईल तेवढं पाणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे। तर याची मी पोटली तयार करून घेतलेली आहे। तर ही तुम्ही एखाद्या उंच ठिकाणी अशी लटकवून ठेवू शकता, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी असं पडत राहील आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल। जर का तुम्हाला बांधायला ऑप्शन नसेल तर तुम्ही असं एखादं भांडं घेऊन त्याच्यावरती ही चाळणी ठेवून घ्या आणि यावरती एखादं वजनदार वस्तू ठेवून घ्या, जेणेकरून याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल। तर हे आपल्याला साधारणतः 5 ते 6 तासासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे। चार ते 5 तासासाठी आपण हे मिश्रण बांधून ठेवलं होतं, जेणेकरून याच्यातलं पाणी सर्व निघून जाईल। त्यानंतर मी 2 तासासाठी हे फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं। फ्रीजमध्ये ठेवण्याचे 2 मुख्य कारण आहेत। एक म्हणजे आपलं मिश्रण आंबट होत नाही आणि दुसरं म्हणजे हे मिश्रण घट्ट होतं। तर त्यासाठी आपण हे फ्रीजमध्ये 2 तासासाठी तरी ठेवून घ्यायचं आहे। आता आपण हे ओपन करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता इथे आपला चक्का किती छान तयार झालेला आहे। तर चक्का इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे। तर सर्वात अगोदर मी त्यामध्ये 1 टेबलस्पून अरारूट पावडर टाकणार आहे। हे टाकण्याचं कारण हे की आपण यामध्ये पिठी साखर टाकल्यानंतर याला पाणी सुटतं आणि ते पातळ होतं। तर ते होऊ नये त्यासाठी आपण इथे 1 टेबलस्पून अरारूट पावडर घेतलेली आहे। तर ती यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि इथे मी 1 बीटर घेतलेला आहे। तर त्याने मी हे सर्व मिश्रण फोडून घेणार आहे आणि त्यामध्ये ही पावडर एकजीव करून घेणार आहे। या पद्धतीने
अरारूट पावडर यामध्ये मिक्स करून झालेली आहे। इथे मी 2 टेबलस्पून फ्रेश मलाई घेतलेली आहे, तर ही मी चमच्याने अशी थोडीशी फेटून घेतलेली आहे। तर ही सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे, तर ती सुद्धा मी यामध्ये काढून घेते। आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत आणि आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। तर एक काळजी नक्की घ्या की यामध्ये फेटताना तुम्ही एक बीटरचाच वापर करा, जेणेकरून हे व्यवस्थित फेटलं जाईल। इलेक्ट्रिक वस्तूचा वापर करू नका, जेणेकरून ते गरम होईल आणि जास्त पाणी सुटेल आणि पातळ होईल। आता आपल्याला यामध्ये पाऊण वाटी पिठी साखर ॲड करायची आहे। पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती कमी जास्त गोड आवडत असेल त्याप्रमाणे ॲड करू शकता। तर इथे मी पाऊण वाटी पिठी साखर यामध्ये ॲड केलेली आहे। आता आपल्याला हे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे। यामध्ये मी हाफ टीस्पून इलायची पूड ॲड करून घेते आणि ही सुद्धा यामध्ये एकजीव करून घेणार आहे। तर इथे आपला श्रीखंड एकजीव करून तयार झालेला आहे। तर मी बाउल उलटा करून दाखवते। हे बघा, अजिबात पडत नाहीये। एवढं दाटसर आणि घट्ट श्रीखंड आपल्याला हवंय तेवढं हेच झालेलं आहे। तर इथे आपलं बेसिक मलाई श्रीखंड तयार झालेला आहे। तर यामध्ये मी 1 टेबलस्पून दुधामध्ये मी काही केसरच्या काड्या ॲड करून घेतलेल्या, जेणेकरून याला कलर सुद्धा छान येईल। तर हे मिश्रण सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे, ज्याने आपल्या श्रीखंडाला कलर सुद्धा छान येतो। तर इथे मी केशरचं मिश्रण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे। तर इथे आपला केशर श्रीखंड तयार झालेला आहे। तर वरतून तुम्ही थोडंसं केशर सुद्धा यामध्ये ॲड करू शकता। त्याचबरोबर मी इथे काही ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे। तर त्यामध्ये मी 1 टेबलस्पून बदामचे काप घेतलेले आहेत, त्याचबरोबर 1 टेबलस्पून काजूचे काप आणि 1 टेबलस्पून पिस्त्याचे काप। तर हे मिश्रण आपण एकजीव केल्यानंतर इथे आपलं केसर ड्रायफ्रूट श्रीखंड तयार होतं। तर तुम्ही बघितलंच असेल की एकाच बेसपासून आपण इथे 3 ते 4 प्रकारचे श्रीखंड कसे तयार करायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे। एक म्हणजे बेसिक आपलं मलाई श्रीखंड, दुसरं म्हणजे केशर श्रीखंड, तिसरं म्हणजे ड्रायफ्रूट श्रीखंड आणि त्याचबरोबर चौथं म्हणजे केशर ड्रायफ्रूट श्रीखंड। तर याच प्रकारे आपण इथे श्रीखंड तयार करून घेतलेला आहे। तर तुम्हाला ज्या प्रकारे आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही इथे श्रीखंड तयार करून घेऊ शकता। तर अशा प्रकारे इथे आपलं केसर ड्रायफ्रूट श्रीखंड तयार झालेलं आहे। या व्हिडिओमध्ये मी दिलेल्या टिप्स तुम्ही नीट फॉलो केल्या तर तुमचे श्रीखंड देखील असे छान व घट्ट तयार होईल व घरच्यांकडून तुम्हाला शाबासकीची थाप देखील मिळेल। तर मग कसला विचार करताय, यंदाच्या गुढीपाडव्याला करून बघाच स्पेशल केशर ड्रायफ्रूट श्रीखंड। तुम्हाला जर का आजची आपली रेसिपी आवडली असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी, हॅपी गुढीपाडवा।